देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 9 वर्षाच्या कार्यकाळात राबवण्यात आलेल्या विविध उपाययोजना याचे पत्रक सध्या भाजपा नेते आणि कार्यकर्ते घरोघरी देताना तालुक्यात दिसत असून फुलंब्री शहरात भाजपा तालुकाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी हे पत्रकांचे वाटप केले आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 9 वर्षाच्या कार्यकाळात अनेक योजना गोरगरिबांसाठी राबवण्यात आल्या. या माध्यमातून देशातील करोडो लोकांना फायदा झाला असून जनतेला किती लाभ झाला यासाठी सध्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 9 वर्षाच्या कार्यकाळाला सेवा सुशासन तसेच गरीब कल्याण म्हणून राबविण्यात येत आहे. यामध्ये अंत्योदय हेच ब्रीद वाक्य राबविण्यात येत असून यासह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत देशातील 80 कोटी लोकांना मोफत राशन वाटप करण्यात आले असून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3 कोटी गरीब कुटुंबांना कायमस्वरूपी घरे मिळाली आहेत. भारतातील अमृतपिढी सक्षम बनवते या योजनेअंतर्गत 390 नवीन विद्यापीठ 7 नवीन IIT आणि 7 नवीन IIM ची स्थापना केली असून प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 14,500 शाळांचा विकास करण्यात आला आहे. तर सशक्त शेतकरी समृद्ध भारत योजनेअंतर्गत प्रधानमंत्री किसान योजनेतून 12 कोटी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाची आर्थिक मदत मिळाली आहे. यासह प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत 37.5 कोटी शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून महिलांसाठी नारी तू नारायणी महिला सक्षमीकरण मधून भारतात प्रथमच 1,000 मुलांमागे 1,020 मुलीची संख्या वाढली आहे. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 11.72 कोटी शौचालय बांधण्यात आले. यासह निरोगी जीवन यामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 10.7 कोटी कुटुंबांना आरोग्य विमा संरक्षण आणि 4.5 कोटी लोकांना मोफत उपचार मिळाले असून 9,300 अधिक जनऔषधी केंद्रावर स्वस्त औषधे उपलब्ध करण्यात आली आहे. यासह अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिर आणि काशी विश्वनाथ आणि उज्जैन महाकाल मंदिर तसेच यांचे भव्य कॉरिडॉर बांधकाम सोमनाथ आणि केदारनाथ मंदिराचा जीर्णोद्धार अशा अनेक योजनांचा या पत्रकामध्ये उल्लेख करण्यात आला असून संपूर्ण तालुक्यात या पत्रकाचे वाटप करण्यात आले आहे. मोदीजींना 9 वर्ष पूर्ण झालेत पंतप्रधान होऊन, त्यानिमित्ताने 9 वर्षात केलेले कार्य या कार्याचा एक छोटासा आढावा या पत्रकामध्ये देण्यात आला आणि त्याचप्रमाणे या फुलंब्री विधानसभेमध्ये आदरणीय माजी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे नाना तथा केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्य झाले त्या कार्याचाही उल्लेख या पत्रकामध्ये देण्यात आलेला आहे. आणि या अभियानाअंतर्गत आज आपण हे सर्वच ठिकाणी हे पत्रकं वाटून आणि लोकांपर्यंत जागृती निर्माण करण्याचा कामाचा उहापोह करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो आहे, जेणेकरून लोकांना ज्या योजना माहीत नसतील त्या योजनेची माहिती मिळेल आणि त्याचा लाभ घेण्याचा ते प्रयत्न करतील. हा उद्देश या पाठीमागचा आहे. त्या निमित्तानं आपण या अभियान सेवा व सुशासन आणि गरीब कल्याणच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतो. धन्यवाद.